MSBT मुंबई अभ्यासक्रमांतर्गत औद्योगिक भेट विषयांतर्गत श्री मोनी विद्यापीठ संचलित इन्स्टिट्यूट ऑफ सिव्हिल अँड रूरल इंजिनिअरिंग गारगोटी या संस्थेतील संगणक अभियांत्रिकी विभागाच्या द्वितीय वर्ष विद्यार्थ्यांनी कोकणसात लाईव्हच्या कार्यालयाला नुकतीच भेट दिली। यावेळी विद्यार्थ्यांना इलेक्ट्रॉनिक मीडिया तसेच प्रिंट मीडियाचं कामकाज कशा प्रकारे चालतं याचं मार्गदर्शन करण्यात आलं। सध्याच्या बदलत्या डिजिटल मीडियाच्या स्पर्धेशी तोंड देताना प्रत्येक बातमी सर्वात वेगवान आणि सर्वप्रथम दर्शकांपर्यंत पोहोचवण्यासाठी काय करावं लागतं, बातम्यांच्या संपादनापासून ते बातम्यांची गुणवत्ता राखून ती कशा प्रकारे प्रसारित होते याबाबत तंत्रशुद्ध असं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना करण्यात आलं। तसेच प्रिंट मीडियातील बातमीमधील विश्वासार्हता टिकवून ठेवतानाच बातम्यांचं संपादन ते वर्तमानपत्रांची प्रिंट याबाबतची सखोल माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली। IT हेड विद्वेश तुरी, व्हिडिओ एडिटर प्रसाद कदम, मयुरेश राऊळ, सर्वेश गावकर, PCRचे मेघनाथ सारंग यांनी मार्गदर्शन केलं। तसेच प्रिंट मीडियामधील कामकाजाची विस्तृत माहिती दैनिक कोकणसातचे उपसंपादक लक्ष्मण आढाव यांनी दिली। यावेळी दैनिक कोकणसातचे संपादक संदीप देसाई, मार्केटिंग हेड समीर सावंत, इन्स्टिट्यूट ऑफ सिव्हिल अँड रूरल इंजिनिअरिंग गारगोटीचे शिक्षक प्राध्यापक विनायक कळके, प्राध्यापक चंद्रभान कुंबरे, प्राध्यापक अवधूत एकल, प्राध्यापिका राजगिर मॅडम आणि कर्मचारी बाबूराव मसवेकर उपस्थित होते।